हॅलो, अहो काय करता तुम्ही? अरे काय करणार, त्याची होणारी बायको इतका पैसा कमवतीये, उसका होणारा नवरा काय करणार? चकना आणि बिअर घेऊन बसलोय. हो, चांगलंच करतात. तू त्याच्याकडून व्यवस्थित सगळे पैसे घेतेस ना? हा? देख, उसको एकदम बराबर से शेंडी लगाने का, आणि सगळा माल क्या पैसा. तेरे को याद है ना अपने को लगीन करने का? हा? याद है ना तेरे को? हो, पण तुम्ही पण काहीतरी कामधंदा करा. अपने को कुछ करने का जरूरत है क्या? अरे हो. तू है ना अपनी ATM. 2 लाख दिले तर मैं बच्चा पैदा करके दूं क्या? अरे करून टाक ना, काय हरकत है. देख, तू उधर क्या कर रही है, इधर किसको कुछ पता है क्या? हा? नहीं ना, करून टाक. अरे मेल्या कुत्र्या हलकटा, तुझ्या आईच्या गावात पैशासाठी मला झोपायला सांगतोय. पैसे के लिए मैं सो जाऊं उसके साथ? साला बायल्या, अरे हेच तर मेरे को तेरे से जानना था. शी, पैशासाठी तू इतना नीच हरकत करेगा. अब मेरे को पता चला, तू माझ्यावर ना, माझ्या पैशावर प्रेम करतो. जर परत फोन केलास ना तर जिधर है उधर ही जाके मारेगी मैं तेरे को. नाहीतर माझं नाव पण चंपाबाई नाही. ठेव फोन. नरक्या, मेरे को धोखा देगी. सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना करें.